तर मंडळी आपल्या दिवसाची सुरुवात झालेली असतात पारा आणि कोयतो घेऊन। तर पारा आणि कोयतो घेऊन कशा तर आज इले जरा फुडल्याच्या साईडीक आणि बघू शकता तुम्ही कसा गचकाट झालेला असा, घर सुद्धा दिसत नाही। तर तास घर जरा काहीतरी फुडल्याची बाग जरा मोकळी करूच आम्ही आज ठरवला। तर मिरगातना झाडा तोडल्यानंतर नाही त्यांना दुमारे परत येतात असं म्हणतात, त्याच्यामुळे आम्ही आता मिरगातना हा काम करूचा ठरवला। तर या सगळा गचकाट झाला की ना त्या जास्वंदीमुळे, तर जास्वंदी जास्त वाढल्यामुळे सगळा गच दिसत होता। तर ह्या सगळा साफ करूचा ठरवला, पण पाऊस आमका कसला काम करूक देता। पण आज ठरवलेलाच काय हो झाला तरी ह्या काम पूर्ण करूचा असा। तर म्हटलं काय नाही इकडे रेनकोट वगैरे घालूया आणि आपला काम चालूच ठेवूया। तर रेनकोट वगैरे घातले आणि जी काय घाण वगैरे होती जास्त वाढलेली झाडा ती एका कोणात आणून टाकूचं ठरवलं। तर आमच्या कोपऱ्याच्या इकडे ना इकडे सगळी जण गचकाट वगैरे घाण वगैरे टाकतात, त्यासाठी घालून ती जास्वंदी वगैरे टाकलं। तर त्याच्यानंतर थोड्याच वेळानंतर भाव सुद्धा येलो, भावांसह रेनकोट वगैरे घातलेला आहे, कारण का आज काम पूर्ण करूचा होता। रविवारचा दिवस होता आणि दोघवले घरात होता। तर त्याच काम करूसाठी आम्ही सगळा इथं टाकीत वगैरे होता। तर त्याच्यानंतर आईन परत एकदा पाऊस गेल्यानंतर ह्या काम करू तुडचं चालू केलं। तर सगळेच जण जरा गचकाट वगैरे झाला तर सगळा वडला वगैरे, आणि त्याच्यानंतर ढोरा घेऊन आजोबा सुद्धा येले। तर कामाक मदत म्हणून आजोबांनी थोडेफार इकडे जास्तीचे फांदे वगैरे तोडल्यानी आणि फायनली आपल्या बागेचा काम पूर्ण झालेला दिसता। तर बाग मोकळी झाल्यानंतर घर कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा। त्यानंतर एक छोटासा काम होता, जे काही जास्तीचे फांदे वगैरे तोडलेले ना त्यांचे जे मुनगे झाले ना ते वैक वगैरे लावायचे होते, कारण की आताच दिवसाचे वैक वगैरे लावलंच ना काय जगीव म्हणून ते जगतं। तर या नंतर वयच्या वरच्या साईडीक आम्ही लाव आणि तिकडे तुम्ही बघू शकता की टोंके वगैरे लावूक चालू केलं आहे। तर एक एक टोंको घेतलं आणि वैक लावूक घेतलं। तर कारण की वय सुद्धा जरा ताट राहत, कारण की हे टोंके जर नंतर जगले ना तर उन्हाळ्यात त्यांना पाणी वगैरे घालूचा लागत नाही। तर अशा प्रकारे काम वगैरे अशी सगळी आमची चालू होत। तर म्हणजे व्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा, आणि व्लॉग आवडत असतील तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरा।